सो गुड इवनिंग मंडळी। यदि नहीं आज का वीडियो मराठी होगा तो जर तुम्ही लास्टचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल मी एंड पण इथेच केला होता, याच बीचवर, वेत्ते बीचवर। आणि आज सुरुवातही तिथूनच होते, कारण की उद्या आहे महाकाली देवीची म्हणजे महाकाली आईची 7वी माळ जी आढेऱ्यात आहे आणि तिचं हे वेत्ते माहेरघर आहे। तर वेत्त्यामधून जो मान असतो 7व्या माळीचा तो खूप खास असतो। तर व्हिडिओची सुरुवात मी आजच करतो आहे, कारण की उद्या सकाळी काय घाई गडबड असेल तर इंट्रोडक्शन करायला भेटणार नाही। तर त्यामुळे व्हिडिओची सुरुवात ही आजपासूनच असेल आणि तुम्हाला थोडासा एक व्ह्यू दाखवेन वेत्ते बीचचा सनराईज, तो तुम्हाला बघायला भेटेल टाईमलॅप्समध्ये। तर तो नक्की तुम्ही एन्जॉय करा आणि आपण डायरेक्ट भेटू उद्या सकाळी। तर नमस्कार, आजचा आपण आहोत आढेऱ्यात महाकाली मंदिराच्या इथे। हा जो तुम्ही समोर जो व्ह्यू बघताय ना, हा एंट्री पॉईंट आहे ॲक्च्युली महाकाली मंदिराचा। तर आज आहे महाकाली मातेची 7वी माळ। तर आतमध्ये कसं वातावरण असतं, कसं चैतन्य असतं आज तुम्हाला दाखवतो। तर जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर हा रोड आहे, या साईडला वृंदावन हॉटेल आहे। आणि जर तुम्ही राजापूर किंवा आंबोळगड मार्गे येत असाल तर या साईडने याल। तर असा काहीसा एंट्री आहे। तर हे बबन साहेब इथेच उभे आहेत। मिलिंद शेठ काय म्हणताय, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय। कसं वातावरण कसं आहे इकडे मंदिरात? आजचं वातावरण खूप छान आहे। गर्दी आता व्हायला सुरुवात झालेली आहे, आजची 7वी माळ आहे, गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे। तर आपण आता सध्या आहोत महाकालीच्या मंदिरात। ही जी तुम्ही बघताय हा एंट्री गेट आहे महाकालीचा आणि असा काहीसा सजलेलं असतं नवरात्रीमध्ये, संपूर्ण नवरात्री ते दसऱ्यापर्यंत। तर आजचा जो मान आहे हा पहिला महाकालीचा असतो, त्यानंतर इकडनं आपल्याला जायचं आहे सरळ इकडे नगरेश्वराच्या मंदिरात। आता आपण नगरेश्वराच्या मंदिराचा तुम्हाला वाट दाखवतो। तर सध्या आपण ना नगरेश्वराच्या मंदिरात आहोत। नगरेश्वराचं मंदिर हे माझ्या लेफ्ट हँड साईडलाच आहे, तुम्ही बघू शकता, पण व्हिडिओ काढायला अलाउड नाही। त्याच्या जस्ट बाजूला हे वारूळ आहे, किती वारूळ अक्षरशः ना मंदिरचं कौल फोडून वर गेलं आहे, एवढं प्रचंड आहे। तर नगरेश्वराच्या जस्ट राईट हँड साईडला हे आहे राम मंदिर, राम लक्ष्मण सीता आणि पवनपुत्र हनुमानाचं मंदिर आहे इकडे। तर हे आहे महालक्ष्मी देवीचं मंदिर।
आणि याच्या राईट हँड साईडलाच पालखी आहे, तिचाही फोटो तुम्हाला दाखवतो. हे आहे आडिरेतली विहीर, खूप खोल आहे. दिसते की नाही तुम्हाला माहीत नाही बघा. तर काहीसं असं पारंपरिक पद्धतीने इथे बावडीतून पाणी काढले जाते. बावडी म्हणजे विहीर, कोकणात बावडीला विहीर बोलतात. तर ही अशी पारंपरिक पद्धत आहे. इथे ही बांबूची तुम्हाला स्टिक दिसते आणि त्या साईडला हे वेट आहे. आता हे जास्त बोलतात ना, हातावर जोरही येत नाही या गोष्टीमुळे. तर हे आज बाजार कसं भरलं आहे, जे पूर्ण गेले 9 दिवस असतं, आज हा 7वा दिवस आहे. तर तुम्हाला ते बाजारही दाखवतो.
तर रात्री काही असं मंदिराचा कळस आहे हा महाकाली मंदिराचा. आणि हा आहे नगरेश्वराचं मंदिर. हे जे तुम्हाला समोर लाईटिंग दिसते ती असा काहीसा व्ह्यू असतो. ॲक्च्युली हा तर पाठीमागची बाजू आहे ही महाकाली मंदिराची. हा आहे मंदिर परिसरातील कलामंच आणि त्याच्यावर सुंदर अशी ही हस्तकला केलेली आहे. तर रात्रीची वेळ झाली आहे आणि आपण मंदिर परिसरात आहोत. हा आहे बाहेरील बाजू. अतिशय सुंदर अशी रोषणाई केलेली आहे. ही आहे मंदिर परिसरातील आतील बाजू. इथेही सुंदर अशी रोषणाई झालेली आहे. आणि आता थोड्याच वेळात आपण आपल्या गावचे रहिवासी आमचे लाडके काका राजू काका हे महाकाली आईबद्दल थोडीशी अशी आपल्याला माहिती देतील, ती तुम्ही ऐकावी. आपल्या आडिवऱ्यातली महाकालीचा उत्सव ऑक्टोबर महिन्यात आश्विन शुद्ध प्रतिपदेला चालू होतो. हा उत्सव 9 दिवस चालू असतो आणि या उत्सवाला महाराष्ट्रातून भरपूर भाविक येतात. आणि खरोखरच या देवीचं वैशिष्ट्य आहे. नवसाला पावणारी आमची महाकाली आहे. आणि ह्या महाकालीचं आडिवरं हे सासर मानलं जातं आणि वेत्तेगाव हे समुद्रकिनारी 4 किलोमीटर आहे. आणि त्या 4 किलोमीटरावर तिचं माहेर मानलं जातं. कारण त्याचं कारण असं आहे की वेत्तेगावातील जाधव घराण्यातील आमचा एका पुरुषाला ती देवी मच्छी पकडते वेळी पाग असतो, त्या पागामध्ये सापडली. आणि त्या पागामध्ये सापडल्यानंतर त्याला दृष्टांत दिला की मला ज्या ठिकाणी 4 लोक येऊन बसतील अशा ठिकाणी माझी स्थापना कर. मग इथल्या आडिवऱ्यातल्या काही लोकांना विचारपूस करून त्या आमच्या जाधव घराण्यातील पुरुषाने त्या देवीची स्थापना आडिवरे इथे केली. आणि त्यापासून आमचा वेत्तेगावचा मान हा मोठा असतो. आणि माहेरघर म्हणून आमचं वेत्तेगावसुद्धा समुद्रकिनारी वसलेलं ते प्रसिद्ध असतं. या यात्रेला 9 दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम होतात आणि त्या कार्यक्रमांना भरपूर गर्दी होते. 7वी माळ म्हटले म्हणजे या परिसरातील लोकांची एक आवडती माळ सगळ्यात अशी होते. आणि त्या आवडत्या माळीचा कार्यक्रमाचा मान आमचा वेत्तेगावचा असतो. आणि गेली 25 वर्ष आमचे वेत्त्यातले ग्रामस्थ या ठिकाणी तो कार्यक्रम करतात. आणि खरोखरच सर्वांना माझी विनंती आहे की एक वेळ आमच्या श्री महाकाली देवीचं दर्शन कधीही उत्सवात या अगोदर या मन प्रसन्न होईल. दक्षिणमुखी अशी महाकाली वसलेली आहे आणि नवसाला पावते. या देवीला नऊवारी साडी नेसवली जाते सफेद. आणि ती मार्गशीर्ष महिन्यात वेत्तेगावची साडी नेसवली जाते. त्यालासुद्धा सगळे भाविक असतात, वेत्तेगावचे सगळे ग्रामस्थ असतात. तर या आमच्या महाकाली देवीचं सर्वात पवित्र मोठा आहे. आणि इथे होणारे सगळे कार्यक्रम रीतिरिवाजाप्रमाणे पूर्वीच्या होतात. कुठलाही धांगडधिंगाणा न होता धार्मिक कार्य असतील किंवा अन्य देवीचे कार्यक्रम असतील हे रीतिरिवाजाने होतात. थोड्याच वेळात नाटक चालू आहे. तर हा आहे पडद्याच्या पाठीमागचा व्ह्यू. जी आधीची धावपळ असते ना ती धावपळ चालू आहे सध्या पाठीमागे. हे आपले नंदू दादा.
गुरु पण आहेत आणि आपली संपूर्ण मंडळी इथेच आहे. तर थोड्याच वेळात नाटक चालू आहे ना, महाकाली कलावंत वेत्ते मुंबई यांचा प्रयोग आहे आज 7व्या माहीनिमित्त. तर तो तुम्हाला थोडासा जे काही क्लिप दाखवता येईल, थोडीशीच क्लिप दाखवेल. हे त्यांची संपूर्ण मंडळ. तर ऑलमोस्ट आता 12:30 झालेत आणि नाटकाला अजून अर्धा ते पाऊण तास जाईल. तर व्हिडिओचा शेवट इथेच करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आई महाकालीच्या चरणी एकच प्रार्थना आहे, सर्वांच्या पाठीशी कायम उभी राहा.